हे प्लेटी झाले ना, बरोबर भरलास ना, चिवडो वगैरे भरलास ना, लाडू बिडू ना, ते एकाक एक आणि एकाक दोन असा नाही ना. पनीरची भाजी, रायता, श्रीखंड, कोथिंबीर वडी. काय कपड्यांवर पाडवशा, जास्त लावू नको. नाही जेवढ्यात तेवढा लाव. करून घे, परत आहार करून घे, पूर्ण सेटच घेऊ. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, काल दीपालीचा वाढदिवस झाला. खरंच लय मजा इली. बिल्डिंग मधले वगैरे इले होते सर्व. मस्त दिवस गेलो. आणि आज हा दिवाळीचा तिसरा दिवस, दिवाळी पाडवो. संध्याकाळी दीपाली ओवाळणार हा, आणि ओवाळल्यानंतर मी काय गिफ्ट एका देणार आहे तर सर्व तुमका ह्या व्हिडिओत कळणार हा. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आता आम्ही फराळ वाटू का? हा काल बर्थडेचा गिफ्ट मिळाला होता. आज पाडव्याचा आणि उद्या भाऊबीजेचा, म्हणजे भाऊ देणारा. तर 3 गिफ्ट दीपाली का मिळाले. दीपालीची मजा. आणि आता आम्ही बिल्डिंग मध्ये फराळ वाटणार आहोत. भावी ज्या फराळ वाटूक जाणार त्यांना मी फराळ भरून देते. दीपाली जेवण बनवता, आणि आज काय दीपाली माझ्यासाठी स्पेशल जेवण बनवता तर आपण तुमका कळा. तर आपण बघूया. तर चला फराळ वाटू. फराळ वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलेलो हा, आणि हेंका मदत करू का भावी जयाची आजी पण हा. आणि हे आता फराळ भरतात पिशवेत चिवडो. त्याच्यानंतर प्लेट मध्ये सर्व भरतील. तर हे काय हा, लाडू हा, काजू कतली, शंकरपाळी, चकली, आणि हे 2 प्रकारचे चिवडे. तर आता हे प्लेट मध्ये हे भरणार आणि भावी जया बिल्डिंग भर वाटणार. वाटशाल ना? हा चला चला. झाले ना, बरोबर भरलास ना, चिवडो वगैरे भरलास ना, लाडू बिडू ना, ते एकाक एक आणि एकाक दोन असा नाही ना, मोजून भरलास ना सर्व. हा तर आता हे प्लेटी रेडी केलं आम्ही. हे प्लेटी भरलास ते दमलास काय? चला नेऊन कोण देत जावा. तू परबीनीकडे जा, तू सावतीनीकडे जा. जावा. इली दिला सर्वांकडे. तर आता सर्वांका फराळ वाटून झालेलो हा. आणि आता काय हवं तुमका? फराळ हवं? होय, दमलास तुम्ही? फराळ वाटून दमलास? पाणी नको ना? पाणी आणून देव. 4 मजले चढून दमली होती. तर आता फराळ तर देऊन झालेलो आमचं. आणि हय दीपाली माझ्यासाठी काय बनवता बघूया. कारण काल स्वतःसाठी एकदम भारी बनवल्या नव्हता. तर आज माझ्यासाठी काय आहे? पनीरची भाजी बनवतोय. हय पनीरची भाजी. वा, अरे शाबाश. धोंडास काय आहे? कोथिंबीर वडीचा. आता कोथिंबीर वडी म्हणजे डीप फ्राय नको, असं शालो फ्राय का. आणि हे काय? पुलाव. शाबाश. पण बनणार. आणि पनीर खायचं आज? पनीर आहे ना घरगुती. अरे बाप रे, शाबाश. घरगुती पनीर. हा बघ कसला बनवल्या ना आता. वा, घरगुती पनीर मस्त पैकी अगदी बनवल्या ना. तर असा भरगसचं जेवण आज दीपाली माझ्यासाठी बनवता. थँक्यू दीपाली. अरे आता समजला, म्हणजे गिफ्ट साठी चालू आहे मस्का पॉलिश, पनीर बिनीर. हा तर ठीक आहे. आता दीपाली जेवण बनवता. दीपाली जेवण बनवतेत ते का आता त्रास देऊया नको. बघू झाला की नाही जेवण? आहे आग पडली आमका. बघूया काय झाला तुझा. आता ह्याच्यात काय आहे? पुरियो झालेले आहेत. आणि हे कोथिंबीर वडियो. आणि थंय काय? पुलाव. शाबाश. आणि थंय पनीरची भाजी. शाबाश. ही भेंड्याची भाजी. तर असा भरगतचं जेवण झालेला असा. आणि आता जेव जातो आम्ही. ती काय करतात? टीव्ही बघतात. तर हाय जेवण दीपालीन वाढल्या ना, आणि जेवण कार्य आमचे बसले आहात. जिया आहे बसला कोथिंबीर वडी खाता. भावी आहे लागला पुरियो खाता. पुरियो आणि काय पनीर. आणि हाय यांची आजी बसली या. तिने काय जेवण सुरुवात नाही केला. श्लोक माना. आणि माझ्यासाठी हाय सुपर डुपर हिट थाळी ठेवलेली आहे. आणि काय काय हा आता तुमका मी सविस्तर सांगते. पनीरची भाजी, रायता, श्रीखंड, कोथिंबीर वडी, पुलाव, पनीर पुलाव आणि पुरियो. तर गाईज मी कशापासून स्टार्ट करू तुम्ही सांगू शकता का? पनीर आणि पुरियो. बरं सांगितलेला. आमच्या होम मिनिस्टरने सांगितल्यामुळे तिचा मान ठेवून आम्ही मस्तपैकी घरगुती पनीर दीपालीने बनवलेलो. असो मस्तपैकी तुकडो, पुरियोचो तुकडो.
एक नंबर. पुरी पण सॉफ्ट हा, पनीर पण सॉफ्ट हा, मस्त. त्याच्यानंतर डीप फ्राय केलेली ही कोथिंबीर वडी. एक नंबर. जबरदस्तच बनवतात पहिले. जे काय आवडला मम्मीने बनवलेला श्रीखंड आवडला ते का होय. आणि पुरी पुरी या कोण लाटली माहिती आहेत ना. माहिती आहे, बघितलंय माझं. कोणी लाटल्या? आजी. भावी काय आवडला भावी? पनीर आवडला म्हणतो. पनीरची भाजी. आई काय आवडलं तुका? का विचार? पनीर आवडला. सगळ्यांना पनीर आवडला. पनीर एकदम सॉफ्ट हा आणि त्याची तुम्हाला ग्रेव्ही पण हा ना. पुलाव बिलाव खाऊच अजून भेंड्याच्या भाजीला कोण विचारत नाही. तर म्हणजे जेव्हा जेव भरघोस मस्तपैकी जेवण हा. जेव घेवा. आणि आज पुन्हा एकदा आज सडक नाही झालो ना, संपलो ना. बर्थडे झालं संपलं. गेम बिम. आणि पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. पाडव्या दर दिवशी. शुभेच्छा आज. पाडव्याच्या मी कसं देणार? मी काय माका सगळ्यांचा दिवा. नवरो आहे का? मी माका तुका दिवा. देणार. तुका दीपालिका पाडव्याच्या शुभेच्छा. जेव्हा जेव. तर मंडळी आमची तयारी वगैरे आता झालेली आहे. आम्ही रेडी झालो. तर आता दीपाली ओवाळणारच ना. अरे माझं ह्या काय ठेवलंय मी पिशवी. पप्पा भेट वस्तू आणलेली बघ. काय पप्पा आणला? काय आणलंय ते काय काय 26 जानेवारीचा फॉर्म घातलेला. काय 26 जानेवारीचा आहे हो. हा कमेंट करून सांगा कसला बघ. बघ कसलो हा तो. 15 ऑगस्ट. 26 जानेवारी 15 ऑगस्ट बरोबर असतो. हा पप्पा हेच घालून जावा तेव्हा. अरे पण बघ कसला हा आता. व्हाईट कॉलर अगदी व्हाईट कॉलर. वाईट आहे म्हणूनच सांगते जबरदस्त ना. आता. मग एक टोपी आहे माझी. टोपी घाला. हा. बघ मम्मी गादी आली. पाठबीट आहे घातल्या ठेवल्या ना दीपाली. आणि दीपालीची साडी कसली आहे? हिरवा चुडा, ग्रीन हिरवा शालू, ग्रीन आहे. हिरवा शालू. ग्रीन ग्रीन. तर मंडळी आता दीपाली माका ओवाळता. आणि कॅमेरामॅनची धुरा आज भावी सांभाळता. तर वाकडे तिकडे तर भावी का चिडा झाला पाहिजे. नाही भावीत सांभाळून घ्यावा. कॅमेरामॅन नवीन हा. अरे पप्पा बसताय खाली. बसू. आई घे. जिया गायब झाली पण. बाबा हनुमंता वाचव. मम्मी अरे हे काय माझी भेट वस्तू हा. पप्पा बाजूलाच ठेवा. डायमंड रिंग हवी आहे. डायमंड रिंग. माझ्या कपड्यांवर पाडवशा जास्त लावू नको. नाही जेवढ्यात तेवढा लावा. मम्मी मम्मी फास्ट फास्ट ओळखते वाटतं. काय ते काय झाले काय आणलंय त्या बघू. काय हो काजू कतरी. काजू कतरी. बघ पप्पा डायडो होता ना. अरे मान आजचा दिवस थोडासा खाल्लाय. थोडासा पाया पडते. मम्मी पाया पडताय. अरे बापरे नाक घासून. डायमंड रिंग आणूची लागणार वाटतं पुढच्या वर्षी. तर आता मी हो ड्रेस देत आहे. पुढच्या वर्षी डायमंड रिंग. काही लक्षात ठेवा. पुढच्या वर्षी पाडव्या का डायमंड रिंग. काय आणलंय तर दाखव. काजू कतरी आहे तर मला ठेवा. काय सांगलं तिथे अरे तू ओवायला तर काय डायमंड रिंग आजी. गेली ती ना. डायमंड रिंग सोन्याची आजी लिहून ठेव कुठेतरी. सोन्याची 20,000. आई सासू पुढ्याला. अरे बापरे. डायमंड काढलं. डायमंड रिंग म्हणजे कानातले अडकले. नाही ह्याच्यात. ती ही अंगठी. आंटी आमटी करून घे, परत आहार करून घे. पूर्ण सेटच घेऊ. मम्मी आजी इथे टीव्ही बघते आहे. टुडुडु, टुडुडु, टुडुडु.
ड्रेस लाल कलर का धोका लाल आहे. लाल लाल पिवळं. कलर दिलेला आहे. लाल भावी पिवळं. काय शूटिंगची वाट लावणार आहात तुम्ही सांभाळून घ्या. लाल काय कलर. कॅमेरा हलवता भावी. सोन्याची रिंग दिल्याने हरकत नाही मग हातीतली काय केलं हातीतली काढून टाकलं मग हे हा. दिसत हा. काय हा? हा ठेवली हातात. हात आहे. माका वाटलं टाकलं. लाल कलर दिलेला म्हणजे काय ते गाई म्हशीने माका मारू दे. हा. बरं, बरोबर. काय माहिती नाही लागली. हो, बरं, कानातले करून घे पहिले आता काय आजीला कानातलेच लागलाय. बघे. आमचा आता मम्मी तुला आवडला? हा बरोबर दिसत आता घालून बघू. तर मंडळी आज आमचा दीपालीचा आउटफिट दाखव. साडी दाखव. दाखवेल. साडी उभी राहा. तर मंडळी नेकलेस आज- पण दाखव तुझा. काय नेकलेस. नेकलेस नाही नेकलेस घातलंय नाही. आज. तर मंडळी नाही घातलं. आज आमचं आउटफिट हा भावी हा. जियाक आज काय नाही आज कारण cancel आज करा. आमच्या उद्या दोघांचं भावी मान हा. अय, हा, आज उद्या. आमच्या दोघांच्या रेटिंग कोण 1 नंबर कोण 2 नंबर ता सांगा म्हणजे कोणाचं माझा साडी शब्द चांगलं सांगते आहे. पप्पा. तुझा मम्मी नंबर आहे. हा, 1 नंबर आहे, पप्पा 2 नंबर अशा आहे. व्हाईट अरे का डिझाईनच नाही आहे पहिली गोष्ट. अरे डिझाईन म्हणजे ही गोल्डन डिझाईन आहे इथं. आणि उद्या भाऊबीज हा. हा तेव्हा भावी आणि जिया आउटफिट घालतील त्यांका रेटिंग देवा ते उद्या नाही ना आपला काय संपले तुमचं संपलं ना, तुमच्या मग गावात. उद्या पण हा उद्या हा मम्मीचा आहे. साडी आहे का नव्हे माका मी घालून मम्मी घेतली. कुठली पण घालले मला. तर आज आमच्या दोघांचाच हा. आज आमच्या दोघांचा रेटिंग द्यावा उद्या भावी जिया दोघांचाच ना उद्या आणि त्यांचा तुझा भाव येणार रेटिंग आहे. द्यावा हा आणि तुझा भाऊ उद्या आमचा येणार. राजवी. भाऊ उद्या येणार हा. आणि खाटोवार हा तर Fish पार्टी तर भोकच हवी ती पार्टी बघू तो काय स्वस्त मस्ती मिळात आहे. पापलेट सरंगो बिरंगो काय स्वस्त मिळात तर हानू कोलबी तर म्हणजे दीपालीनं आता ओवायला ना दीपाली का ओवायने मी दिलंय हम्म. आणि हे पण दिलंय पुढच्या वर्षी डायमंड रिंग म्हणून देन म्हणून हा. तर हे आता व्हिडिओ एंड करतो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का तोपर्यंत बाय Bye. जय महाराष्ट्र हॅपी दिवाळी मम्मी तुझे Happy पाडवा. इयरिंग मम्मी हॅपी पाडवा Happy पाडवा तुझे- म्हटलं नाही माका. हे का मम्मी शुभेच्छा तुझे देणार मी. इयरिंग आणि ती साडी सेम आहे ग्रीन. कोणाचे? Matching करून घेतलंय मी. साडीची पसंत ही माझी आहे आणि ही पसंत त्या शॉप वाल्याची आहे 2 होते ते का सांगलं ह्यो घेऊ काय तो म्हणता ह्यो व्हाईट तुका चांगलं वाटत व्हाईट कॉलर असतो प्रामाणिक अस तर म्हणला घेतलाय चला चला बाय बाय. जास्त बाय बाय काय झालं? आता जेवण वाढा चला 9 काय वाजता झालं? आज लंच आहे आमचा Bye. दुपारचाच उरलेला जेवण हा ताज हा जेवण हा चला काय एवढा बनव. बाय. कुकर आपला जसा हा बाय